किती छान गाली आहे. मला तर हे खूप आवडतं. चला आता याचं आपण सामान जोडूयात. आले हे सगळं गेलो. आता चला आपण हे जोडूयात. चला आणि हे आता त्याचं स्लॅम्बर. आता त्याचे चाक लावायचे. आता हे आला आणि हे गालीचं आणि टँक आणि हे थोडं ही एक गाली बनली आपली. छान गाडी आहे आणि आता आपली गाडी चालते. वाव किती छान झालंय. आता आपण जातो फिरायला. अरे हे काय तर सिमेंट आहे. चला याला आता क्लीन करू. हे झालं आपलं. चला समोर जाऊयात. अजून छान छान आहेत. वाव किती छान झालंय. वाव किती छान गाली आहे. अरे इथं तर सिमेंट आला.